शासकीय विश्रामगृह आहे राजापूर आणि हा राजापूरचा छोटा घाट आहे. तर इकडून हा रस्ता जाणार आहे सरळ. इथे आता सध्या एक्सकॅव्हेशनचं वगैरे काम चालू आहे आणि हा रस्ता इकडून सरळ पुढे जाऊन आता जो ब्रिज होतो आहे राजापूरचा त्या ठिकाणी जाऊन अटॅच होणार आहे. आणि हा इकडे आहे आपला ओल्ड मुंबई गोवा हायवे. हा माझ्या मते असाच राहणार आहे, याचा छोटा ब्रिज वगैरे. आता इकडून या बाजूने चालू होणार आहे रस्ता. इकडे काम चालू आहे एक्सकॅव्हेशनचं वगैरे. तर इकडे हा नवीन ब्रिज होतो आहे राजापूरचा. तर या ठिकाणी या ब्रिजच्या पिलर्सचं काम झालेलं आहे आणि वरती गर्डर्सचं काम वगैरे चालू आहे. त्याच्यानंतर हा बघू शकता तुम्ही या ठिकाणी क्रेन वगैरे आणून मोठमोठ्या गर्डर्स वगैरे टाकण्याचं स्लॅबचं काम चालू आहे. तर आपण आज या पुलाची माहिती घेऊया. तर हा राजापूर रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे आणि या ठिकाणी ह्या ब्रिजचं काम चालू आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक उंच असे हेवी असे पिलर आहेत. दोन आहेत, एक मुंबई जाणारी लेन आणि एक गोव्याला जाणारी लेन. या ठिकाणी 2 3 4 5 6 7 8 9 एक 10 ते 12 पिलर्सचं काम झालेलं आहे आणि त्या ठिकाणी वरती गर्डर्स टाकण्याचं काम ह्या क्रेनच्या माध्यमातून चालू आहे. आणि या ठिकाणी इकडे खाली सर्व्हिस रोड वगैरे बनवलेला आहे. हा रस्ता राजापूर रेल्वे स्टेशनला जातो त्या ठिकाणी. तर इकडे स्लॅब आणि वरती जे साड्या वगैरे बांधायचं काम असेल ते चालू आहे. तर हा माझ्या मते होय सर्वेश आपल्या इकडचा म्हणजे मुंबई गोवा हायवेवरचा तरी मोठा पूल आहे ना. तर हा मुंबई गोवा हायवेवरचा उंच पूल आहे या ठिकाणी. म्हणजे जो पूर्वी आपल्याला डायव्हर्जन वगैरे होते, तर आधी जे डायव्हर्जन्स वगैरे होते ह्या ठिकाणी म्हणजे डायव्हर्जन म्हणण्यापेक्षा आपण इथे हा जो जुना पूल होता तो अरुंद होता. त्या ठिकाणी मोठ्या 2 गाड्या पास व्हायच्या नाहीत आणि त्याच्यामुळे ते भरपूर वाहतूक कोंडी व्हायची. त्याच्यानंतर इकडे पुढे मोठा टर्न पण होता शार्प U-पिन आकाराचा. तर तिकडे देखील भरपूर ॲक्सिडेंट्स व्हायचे, म्हणून त्या सगळ्यांना बायपास करत ह्या मोठ्या ब्रिजचं बांधकाम करत आहेत. तर सध्याचं स्टेटस म्हणजे यांच्या पिलर्सचं बहुतेक काम पूर्ण झालं आहे आणि इकडे स्लॅब आणि गर्डरचं काम चालू आहे. तर पुढे सिंधुदुर्ग साईडचा हा मुंबई गोवा महामार्ग आहे. तर इकडे या ठिकाणी हा पूल जॉईन होणार आहे. या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा पुढे राजापूरची गंगा या ठिकाणी जातो आहे हा रस्ता. आणि इकडून तुम्ही वरून बघू शकता या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे. तर इकडून हा डायरेक्ट स्लॅब किंवा इथे माझ्या मते हे 2 छोटे कॉलम वगैरे केलेले आहेत आणि त्याच्यानंतर इकडे हा भराव केलेला आहे. तर या भरावावर इथे रेस्ट होईल. आता सध्याच्या कंडिशनमध्ये ह्या 2 पिलर्सचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर जे मधले हेवी पिलर्स होते उंच त्याचं काम झालेलं आहे. त्यांच्यावरचं स्लॅबचं काम चालू आहे. मिडलचा जो स्लॅब आहे गर्डर त्याचं काम बाकी आहे. आणि त्याच्यानंतर आपण राजापूर साईडला गेलो की त्या साईडचा जो हे असे 2 छोटे पिलर्स आहेत त्यांचं काम देखील बाकी आहे. आणि असा कर्वमध्ये हा असा ब्रिज आहे, स्ट्रेट असं नाही. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये कर्वमध्ये हा ब्रिज आहे. आणि त्याच्यानंतर तिकडे पुढे त्या साईडला देखील भराव वगैरे मोठ्या प्रमाणात आहे. तर ज्यावेळी हा रस्ता चालू होईल त्यावेळी हा जो इथे कोपऱ्यामध्ये छोटा पूल आपल्याला दिसतो ज्या ठिकाणाहून वाहने येत आहेत, तर तो रस्ता बंद होऊन डायरेक्ट तुम्ही ह्या ब्रिजवरून इकडे येऊ शकता. म्हणजे जे इथे एक धोकादायक वळण होतं ब्रिजच्या अलीकडे ते पूर्णपणे बायपास होणार आहे. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुम्हाला लेटेस्ट अपडेट देतच राहू. आमच्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि अजून देखील तुम्हाला काय कोणते व्हिडिओ पाहिजे असतील, कोणत्या स्थानांची माहिती द्यायची असेल तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.